विद्यार्थी मित्रांनो, आपण कोर्स बेसिक मॅथमॅटिक्स मधील चॅप्टर नंबर 3 बघत होतो, दॅट इज मॅट्रायसेस. आपण डेफिनेशन ऑफ मॅट्रिक्स बघितली, त्याचप्रमाणे टाइप्स ऑफ मॅट्रायसेस बघितले. आता पुढे आपण बघूया काय आहे. तर सगळ्यात आधी अल्जेब्रा ऑफ मॅट्रायसेस मध्ये आपण बघणार आहोत. तर अल्जेब्रा ऑफ मॅट्रायसेस मध्ये वेगवेगळे ऑपरेशन्स घेतले. त्यातलं पहिलं ऑपरेशन बघा काय घेतलंय, ॲडिशन ऑफ मॅट्रायसेस. आपल्याला वेगवेगळे जर दोन किंवा दोनापेक्षा अधिक मॅट्रायसेस जर प्रोव्हाइड केलेले असतील तर त्यांच्या ॲडिशन आपण कसं करतो ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. सो इफ मॅट्रिक्स ए इज इक्वल्स टू A1, A2, A3, A4. तर बघा दिलेली मॅट्रिक्स ए जी आहे त्या मॅट्रिक्सची ऑर्डर आहे 2x2, कारण 2 रो आहेत आणि 2 कॉलम आहे. अँड मॅट्रिक्स बी इज इक्वल्स टू B1, B2, B3, B4. पुन्हा बघा ही मॅट्रिक्सची ऑर्डर बी जी आहे त्या बी मॅट्रिक्सची ऑर्डर 2x2 आहे, कारण 2 रो आहे, B1, B2 पहिली रो, B3, B4 सेकंड रो, आणि हा पहिला कॉलम हा दुसरा कॉलम. दोघं मॅट्रिक्सच्या ऑर्डर कशा असल्या पाहिजे, सेम असल्या पाहिजे. देन अँड देन द मॅट्रिक्स ॲडिशन इज पॉसिबल. Otherwise we cannot do the addition of matrix. Note that. So if A is equals to and B is equals to, be two matrices of same order 2x2, म्हणजे दोघांचे ऑर्डर कशा पाहिजे, सेम. Then their addition is A plus B. त्यांचे ॲडिशन आपण काय घेतो, A plus B is obtained by adding corresponding elements of both the matrices. तर आपण ॲडिशन ऑफ मॅट्रायसेस करत असताना त्या मॅट्रिक्सच्या आतमध्ये जे इलेमेंट आहेत त्यांना आपण इलेमेंट ऑफ द मॅट्रिक्स असं म्हणतो. तर दोघी मॅट्रिक्स मधले करस्पॉन्डिंग इलेमेंट्स काय होतील, ॲड होतील. अँड इज ऑब्टेन्ड बाय अँड गिवन बाय, बघा ए प्लस बी ही ॲडिशन आहे मॅट्रिक्सची, इक्वल्स टू. आता काय झालं, ही मॅट्रिक्स एचे मॅट्रिक्स बीच्या करस्पॉन्डिंग इलेमेंट सोबत काय होणार, ॲडिशन. म्हणजे बघा हा A1 इज ॲडेड विथ द B1. सो A1 प्लस B1 हा पहिला एलिमेंट आहे, पहिल्या रो मधला पहिला एलिमेंट. इथले आपण पहिल्या रो मधला पहिला एलिमेंट B1 आहे, तो A1 B1 सोबत ऍड होणार. नाउ A2 इज ॲडेड विथ द B2. सो A2 इज ॲडेड विथ द B2. सिमिलरली करस्पॉन्डिंग एलिमेंट बघा हा A3 कोणासोबत ऍड होणार, पहिल्या एलिमेंट सोबत म्हणजे B3 सोबत. सो A3 इज ॲड विथ द B3. हा A4 जो आहे इथे A4 आहे, या ए मॅट्रिक्स ए मध्ये A4 ची पोझिशन काय आहे, सेकंड रो आहे आणि सेकंड कॉलम. तसंच इथे मग हा सेकंड रो सेकंड कॉलम कोणता आहे, B4. सो दॅट्स वाय A4 इज ॲडेड विथ द B4. म्हणजे त्यांच्या पोझिशन वरून करस्पॉन्डिंग एलिमेंट्स ठरवले जातात आणि ते ऍड होतात. म्हणजे इकडचा पहिला रो पहिला कॉलम मधला इलिमेंट तिकडचा पहिला रो पहिला कॉलमच्या इलिमेंट सोबत ऍड होणार. पहिला रो दुसरा कॉलम मधला इलिमेंट तिकडचा पहिला रो दुसरा कॉलम मधला इलिमेंट सोबत काय होणार, ऍड. सो लाईक दिस वी ऍड द करस्पॉन्डिंग एलिमेंट्स ऑफ द मॅट्रायसेस अँड वी डू द मॅट्रिक्स ॲडिशन हिअर. फॉर एक्झाम्पल बघा, लेट ए इज इक्वल्स टू काय आहे, 3 -4 3 पहिला रो आहे, 4 5 4 सेकंड रो आहे. सेकंड मॅट्रिक्स बी काय घेतली आहे, 2 3 -4 आणि 1 2 3. सो वी सी दॅट बोथ द मॅट्रिक्स ए अँड बी आर ऑफ ऑर्डर 2/3. बघा 2 रो आहेत आणि 3 कॉलम आहेत, इथे पण 2 रो आहेत आणि हा पहिला कॉलम दुसरा कॉलम तिसरा कॉलम. दोघं मॅट्रायसेसचे ऑर्डर सेम आहे. B2 मॅट्रायसेस ऑर आर्बिटरी मॅट्रायसेस ऑफ द सेम साइज मीन्स ऑफ द सेम ऑर्डर 2/3. देन A प्लस बी इज द ॲडिशन हिअर. सो इट इज इक्वल्स टू, आधी मॅट्रिक्स एची किंमत ठेवली, मॅट्रिक्स एची व्हॅल्यू काय आहे, 3 -4 3 4 5 4 ती ठेवली. प्लस साईन हे कंटिन्यू, इथलं प्लस साईन कंटिन्यू, प्लस मॅट्रिक्स काय दिसते बी त्याची किंमत ठेवली. बी ची किंमत काय आहे, ही पूर्ण मॅट्रिक्स 2 3 -4 1 2 3 या बीच्या जागेवर ठेवलेले. आता करस्पॉन्डिंग एलिमेंट मी ऍड करणार आहे. बघा कसं, दिस 3 इज ॲडेड विथ 2 3 + 2. -4 इज ॲडेड विथ -4. सो -4 इज ॲडेड विथ +3, कारण हा फर्स्ट रो सेकंड कॉलम मधला एलिमेंट आहे, हा पण फर्स्ट रो सेकंड कॉलम मधला एलिमेंट 3. So -4 is added with the 3. Next is 3 is added with -4. 3 added with -4. The 3 plus -4 -4. 3 plus in bracket -4 आहे, तर प्लस मायनस मायनस होतं म्हणून इथे हे जे आहे हे मायनस साईन घेतले, 3 -4. हा 4 ॲड विथ द 1 झालेला आहे इथे. त्यानंतर 5 प्लस काही 2, हा 4 प्लस 3 याप्रमाणे. हा 3 + 2 काय येणार, 5. -4 + 3 -1. 3 - 4 काय येणार, -1. 4 + 5 ॲडिशन 5. 4 + 1 5. 5 + 2 किती येणार, 7.
4 plus 3 7. So like this you find out the addition of both the matrices A and B. So we do addition of matrix like this. Now the next is subtraction of matrices. Subtraction of matrices हे सेकंड ऑपरेशन घेतोय आपण. पुन्हा सेम घेतोय. इफ मॅट्रिक्स A is equal to A1 A2 A3 A4 and matrix B is equals to B1 B2 B3 B4. B2 matrices of the same order, that is 2 by 2, दोन रो दोन कॉलम आहेत. Then their subtraction is A minus B. You may also write down B minus A also, पण A minus B आणि B minus A डिफरंट येतील. तर आपलं एम आहे सबट्रॅक्शन शिकणे. तर A मधून मी काय मायनस करतोय, B मायनस करतोय, म्हणून A minus B घेतलाय. Is obtained by subtracting corresponding elements of the both matrices given by A minus B equal to. मग सबट्रॅक्शन आणि ऍडिशन मध्ये सेम कंडिशन आहे. दोघांच्या ऑर्डर कशा असल्या पाहिजे, सेम असल्या पाहिजे, आणि करस्पॉन्डिंग एलिमेंट्स ते काय होतील, मग सबट्रॅक्शन मध्ये मायनस होतील आणि ऍडिशन मध्ये काय होतील, प्लस. बघा A मायनस बी कसा केलाय, A1 मायनस हा B1, A2 मायनस करस्पॉन्डिंग एलिमेंट B2, A3 च्या करस्पॉन्डिंग एलिमेंट B3 म्हणून A3 मायनस B3, हा A4 मायनस B4. सो लाईक दिस वी find out the subtraction of matrices. For example, if A equals to 1 3 3 4, B is equals to second matrix 1 2 4 3, we have to find out A minus B. A minus B कसा काढतात बघा. Solution is like this. We have to find out A minus B, that is equals to value of A. A या व्हॅल्यू, A या मॅट्रिक्सची व्हॅल्यू ठेवली 1 3 3 4, इथे मायनस साइन हे कंटिन्यू आहे बघा. मॅट्रिक्स B ची किंमत ठेवली 1 2 4 3 लाईक दिस. आता करस्पॉन्डिंग एलिमेंट मायनस करायचे, सबस्ट्रॅक्ट. 1 minus 1 हा लिहिला बघा, 3 minus 2 हा लिहिला इथे, 3 minus 4 हा इथे लिहिलाय, आणि 4 minus 3. लाईक दिस वी डू द सबस्ट्रॅक्शन. 1 minus 1 becomes 0, 3 minus 2 becomes 1, 3 minus 4 becomes minus 1, 4 minus 3 is 1. So like this you find out subtraction of matrices, that is A minus B equal to 0 1 minus 1 1. तर या पद्धतीने आपण सबस्ट्रॅक्शन ऑफ मॅट्रिसेस करतो बाय सबस्ट्रॅक्टिंग करस्पॉन्डिंग एलिमेंट्स आर ऑफ द सेम ऑर्डर. सेम ऑर्डरच्या मॅट्रिसेस मध्ये सबस्ट्रॅक्शन करताना करस्पॉन्डिंग एलिमेंट्स काय होतील, सबस्ट्रॅक्ट होतील. आपण ऍडिशन ऑफ मॅट्रिक्स बघितलं, त्यानंतर सबस्ट्रॅक्शन ऑफ मॅट्रिक्स किंवा मॅट्रिसेस बघितलं. आता नेक्स्ट ऑपरेशन बघूया. थर्ड ऑपरेशन इज हिअर स्केलर मल्टिप्लिकेशन ऑफ मॅट्रिक्स. स्केलर मल्टिप्लिकेशन म्हणजे काय, आधी सगळ्यात आधी स्केलर. स्केलर मीन्स कॉन्स्टंट. मल्टिप्लिकेशन ऑफ मॅट्रिक्स, तर मॅट्रिक्सला काय मल्टिप्लाय करणार आहे, स्केलर. स्केलर म्हणजे काय, कॉन्स्टंट. एखादा कॉन्स्टंट मॅट्रिक्सला काय होईल, बाहेरून मल्टिप्लाय करेल. तर ते कसं होईल बघा. द टर्म स्केलर मल्टिप्लिकेशन रेफर्स टू द प्रोडक्ट ऑफ रिअल नंबर. रिअल नंबर म्हणजे कॉन्स्टंट जो आपण स्केलर कन्सिडर करणार आहोत, अँड अ मॅट्रिक्स. मॅट्रिक्सचं स्केलर सोबत मल्टिप्लिकेशन. इन स्केलर मल्टिप्लिकेशन ईच एंट्री इन द मॅट्रिक्स इज मल्टिप्लाइड. प्रत्येक एंट्री जी मॅट्रिक्स मधली ती मल्टिप्लाय होणार आहे बाय द गिव्हन स्केलर. जो स्केलर आपण मल्टिप्लाय करणार आहोत मॅट्रिक्सला, तो स्केलर प्रत्येक एंट्री मॅट्रिक्स मधल्या प्रत्येक एंट्रीला काय करायचा असतो, मल्टिप्लाय करायचा असतो. ते मल्टिप्लाय करून झाल्यावर जे मिळेल त्याला आपण म्हणतो स्केलर मल्टिप्लिकेशन ऑफ मॅट्रिक्स. इफ K is any scalar, K is any scalar, K is what, constant here. तर कॉन्स्टंट काय कन्सिडर केला आहे, K. सो K is any scalar and matrix A is equals to A1 A2 A3 A4. So it is a matrix of order 2 by 2. Then K into A, K जो आहे तो स्केलर कन्सिडर केला आहे म्हणजे कॉन्स्टंट. तो कॉन्स्टंट कोणाला मल्टिप्लाय होतोय, A ला. A काय आहे इथे, मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर 2 by 2. तर स्केलर कॉन्स्टंट जो आहे तो मल्टिप्लाय होतोय मॅट्रिक्सला. तर K A ला आपण काय म्हणतो, इज कॉल्ड ॲज स्केलर मल्टिप्लिकेशन ऑफ मॅट्रिक्स. That means scalar or constant is multiplied to the matrix. That shows that scalar is multiplied to each and every element of the matrix. मॅट्रिक्सच्या प्रत्येक एलिमेंटला तो स्केलर मल्टिप्लाय करून जी मॅट्रिक्स मिळेल त्याला स्केलर मल्टिप्लिकेशन म्हणतात. अँड इज गिव्हन बाय KA. बघा KA कसा काढला, दिस K is the scalar and it is multiplied to each and every entry of the matrix A. तर एंट्रीज बघा याच्या या होत्या A1 A2 A3 A4, त्यांना प्रत्येक एलिमेंटला K मल्टिप्लाय झाला. A1 ला K मल्टिप्लाय होऊन काय झाला, KA1. A2 ला K मल्टिप्लाय झाला, KA2 झाला. A3 ला K मल्टिप्लाय झाला, काय मिळालं, KA3. A4 ला K मल्टिप्लाय झाला, काय मिळालं, KA4. सो लाईक दिस वी फाइंड आउट द स्केलर मल्टिप्लिकेशन हिअर. फॉर एक्झाम्पल घेऊया. इफ मॅट्रिक्स A इक्वल्स टू काय घेतलंय, 5 2 3 1, देन 2A. 2A मध्ये 2 काय घेतलाय, स्केलर. इट इज द कॉन्स्टंट. त्याला रिअल नंबर असं आपण म्हटलेलं आहे डेफिनेशन मध्ये, नॉन झिरो रिअल नंबर.
तर हा 2 स्केलर आहे, तो मल्टिप्लाय होतोय मॅट्रिक्सला, म्हणून याला स्केलर मल्टिप्लिकेशन म्हटलंय. सो 2a इज इक्वल्स टू, हा 2 आहे तसाच कंटिन्यू ठेवला आहे. मॅट्रिक्स ए ची किंमत इथे ठेवली जाईल. मॅट्रिक्स ए काय आहे 5 2 3 1, ती किंमत इथे ठेवली. हा बघा 2 कंटिन्यू आहे, ए ची व्हॅल्यू इथे ठेवलेली आहे 5 2 3 1. सो दिस 2 इज मल्टिप्लाइड टू ईच अँड एव्हरी इलेमेंट ऑफ द मॅट्रिक्स. प्रत्येक एलिमेंटला मल्टिप्लाय झाला. 2 इंटू 5, हा बघा 2 इंटू 5. त्यानंतर हा 2 इंटू 2 हा लिहिलाय 2 इंटू 2. पुढे बघा 2 इंटू 3, हा बघा 2 इंटू 3 लिहिला. त्यानंतर 2 इंटू 1, हा 2 इंटू 1. म्हणजे हा 2 जो बाहेरचा आहे तो प्रत्येक इलेमेंटला काय केलाय इथे मल्टिप्लाय केलाय. प्रोडक्ट लिहिलाय 2 इंटू 5 काय झाला 10, 2 इंटू 2 4, 2 3 जा 6, 2 1 जा 2. लाईक दिस वी डू द मल्टिप्लिकेशन and we got 2a is equals to, हा प्रोडक्ट काय मिळाला 10 4 6 2. दिस इज नोन एज द स्केलर मल्टिप्लिकेशन ऑफ मॅट्रिक्स. तर या पद्धतीने आपण स्केलर मल्टिप्लिकेशन ऑफ मॅट्रिक्स करत असतो. त्यामध्ये प्रत्येक स्केलर जो मल्टिप्लाय होणार आहे मॅट्रिक्सला तो प्रत्येक इलेमेंटला मल्टिप्लाय करायचा आहे आणि जे मिळालेलं प्रोडक्ट असेल दॅट इज नोन एज स्केलर मल्टिप्लिकेशन ऑफ मॅट्रिक्स. नाउ द नेक्स्ट ऑपरेशन इज इक्वॅलिटी ऑफ मॅट्रायसेस. फोर्थ वन बघा, इक्वॅलिटी ऑफ मॅट्रायसेस कसं आहे. 2 मॅट्रायसेस, किती मॅट्रिक्स घेतलेत आपण 2. सो 2 मॅट्रायसेस आर इक्वल. ते कसे आहेत इक्वल इफ दे हॅव सेम डायमेन्शन. सेम डायमेन्शन म्हणजे काय घेतलंय, त्यांची ऑर्डर जी आहे ती काय घेतली आहे सेम. इफ दे हॅव द सेम ऑर्डर और ऑर्डर म्हटले बघा. अँड करस्पॉन्डिंग एलिमेंट्स आर आयडेंटिकल. इथे आयडेंटिकल लिहिलंय. तर आयडेंटिकल म्हणजे काय इक्वल. त्यांचे करस्पॉन्डिंग एलिमेंट्स काय असणार आहेत इक्वल. जर 2 मॅट्रिक्स इक्वल असतील तर याचा अर्थ काय झाला की त्यांच्या ऑर्डर्स पण इक्वल आहेत आणि त्यांचे करस्पॉन्डिंग एलिमेंट सुद्धा काय आहेत इक्वल. त्याच्यासाठी एक्झाम्पल घेतले बघा मी स्लाइडमध्ये. फॉर एक्झाम्पल इफ दिस मॅट्रिक्स एक्स वाय डब्ल्यू झेड ही मॅट्रिक्सचे एलिमेंट घेतलेत इज इक्वल्स टू सेकंड मॅट्रिक्स 1 5 7 9, देन you see that both the matrix are having same order 2 by 2. 2 रो 2 कॉलम आहेत, 2 रो 2 कॉलम आहेत, दोघी मॅट्रिक्स इक्वल मध्ये आहेत व त्यांचे करस्पॉन्डिंग एलिमेंट इक्वल घेतलेत बघा मी. देन दिस x is equals to 1, this y is equals to 5, then w is equals to 7 and z is equals to 9. म्हणजे जे समोरासमोर एक्झॅक्ट दिसत आहेत त्या पोझिशनला, म्हणजे हा एलिमेंट पहिला रो पहिला कॉलम मध्ये, हा पण पहिला रो पहिला कॉलम मध्ये, म्हणून दोघी काय आले इक्वल. x इक्वल टू 1. समजा हा घेतला एलिमेंट तर हा एलिमेंट सेकंड रो सेकंड कॉलम मध्ये, इथे पण हा एलिमेंट जो 9 आहे तो सेकंड रो सेकंड कॉलम मध्ये, म्हणून z बरोबर 9 असं लिहिलेलं आहे. सो लाईक दिस we say that the 2 matrices are equal if and only if their orders are equal and their corresponding elements are what again equal. म्हणजे जर 2 मॅट्रिक्स इक्वल असतील तर त्यांचे करस्पॉन्डिंग एलिमेंट्स हे ऑटोमॅटिकली इक्वल असतात आणि कंडिशन काय महत्वाची, त्यांच्या ऑर्डर्स देखील काय असतात इक्वल म्हणजे सेम असतात. सो लाईक दिस वी लर्न द इक्वॅलिटी ऑफ मॅट्रायसेस. थँक यू व्हेरी मच. हॅव अ नाईस डे.